मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामदास शेवाळे यांनी आपल्या हजारो समर्थकांसह मंगळवारी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात श्री शेवाळे भाजपमध्ये दाखल झाले. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. तळागाळात लोकसेवक म्हणून काम करणारे रामदास शेवाळे यांच्या कर्तृत्वाला भाजपमध्ये न्याय मिळेल असा विश्वास यावेळी मान्यवर वक्त्यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून भीमा कॉम्प्लेक्सचे अध्यक्ष रामदास शेवाळे यांनी भाजपमध्ये आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केलाय. राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. यावेळी राज्यमंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले की कळंबोली शहर पनवेल महापालिकेत येत असल्याने या शहराच्या विकासासाठी सर्वोत्तोपरी प्रयत्न करण्यात येतील असे आश्वासन दिले. पनवेल महापालिका स्मार्ट सिटी शहरांच्या यादीत असेल असेही ते म्हणाले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास भाजपचे प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, जेएनपीटीचे विश्वस्त महेश बालदी, भाजपचे जिल्हा प्रवक्ते वायटी देशमुख, आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष जगदीश गायकवाड, पनवेल भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष जयंत पगडे, राज्य परिषद सदस्य विनोद साबळे, सीसी भगत, युवा नेते परेश ठाकूर, विक्रांत पाटील, कळंबोली शहराध्यक्ष रविशेठ पाटील, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अमर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ देशेकर, माजी नगरसेविका सीताताई पाटील, यशवंत ठाकूर, अशोक मोटे, बुधाजी ठाकूर, अरुण ठाकूर, बबन बारगसे, राजू बनकर, संदीप मात्रे, संतोष वर्तक, देविदास खेडकर, संतोष चौधरी, राजन पिल्ले, जाकीर खान, मनीषा निकम, विद्या गायकवाड, राजू शर्मा, प्रियांका पवार आदी मान्यवरांसह हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांना पनवेल परिसरातील जनतेच्या समस्यांची जाण असून महापालिकेचे औषधही त्यांनीच शोधले आहे असंही ते यावेळी म्हणाले. सातत्याने पाठपुरावा करणं, या सगळ्या गोष्टी सातत्याने करणारा असा आमदार या शहराला लाभलाय हे आपण सर्वांचं भाग्य आहे. जेव्हा जेव्हा ते येतात तेव्हा त्यांच्या हातामध्ये तो टॅब हा कायम आहे. त्या टॅब मध्ये त्या सगळ्या गोष्टी त्या समस्या सातत्याने करताना मला आठवतात. रॅशनिंगची समस्या असली की रवी चव्हाण आठवतो. या सगळ्या गोष्टी प्रत्येक मंत्र्याच्या दारावरती जाऊन प्रत्येक त्या सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारे असा हा आमदार. आणि मग या सगळ्याचा असलेला परिपाठ म्हणजे गेले अनेक वर्ष या भागामध्ये नागरी सुविधांचा असलेला अभाव. या नागरी सुविधा खऱ्या अर्थाने कशा सोडवल्या जातील याचं खरं, या सर्वातून आपल्याला कसं मुक्तता मिळेल याचं खरं औषध जर कोणी शोधलं असेल तर ते औषध शोधलं फक्त ना फक्त प्रशांत ठाकूर यांनी आणि त्यांनी ठरवलं. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या मनोगतामध्ये रामदास शेवाळे यांच्याशी झालेल्या चर्चा आणि त्यामध्ये कळंबोलीकरांच्या विकासासाठी त्यांनी दिलेला शब्द याचा आढावा घेतला. गरजेपोटी बांधलेल्या घरांना संरक्षण देण्याबाबत भाजप कटिबद्ध असल्याचे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी सांगितले. खरं तर आमदार प्रशांत ठाकूर हे विधानभवनामध्ये विधानसभेत आणि आपल्या मतदारसंघात ज्या पद्धतीने काम करतात त्यामुळे सर्वांचेच प्यारे झालेले आहेत. पण हे आपल्याला घरचे मंत्री साहेब जे आहेत हे त्यामुळं आपल्याकरता ज्या ज्या गोष्टी आपण मागाल त्या मिळतील असा मला विश्वास वाटतो. विशेष करून त्यांनी सांगितलं की 2005 पुरामध्ये जी घरं पाण्याखाली गेली आपण पाहिलं, पहिला मजला पूर्ण पाण्याखाली गेलेला होता आणि त्याच्यामुळे त्या घरांची नासधूस झाली आणि नासधूस झाल्यानंतर मग तशा प्रकारे घरं दुरुस्ती करता येणार नाही अशा अवस्था असताना सुद्धा त्यांनी त्याचं रिपेअर करून थोडासा परत पूर आला तर पाण्यात जायला नको म्हणून त्यांनी काही घरं वरती उंच केली, एखादा माळा वाढवला असेल आणि मग ती गरजेपोटी केलेली गरज आहे म्हणजे घरं बांधणी केलेली आहे त्याच्यामुळं त्यांना संरक्षण मिळावं अशा प्रकारे त्याची इच्छा होती. मी त्यांना सांगितलं ग्रामीण भागातले आमचे लोक जे प्रकल्पग्रस्त आहेत तेही सांगतात गरजेपोटी बांधलेली घरं रेग्युलाइज करा, तुम्ही तेच सांगता गरजेपुढे उंची वाढवलेली घरं रेग्युलाइज करा. दोघांचा प्रश्न तुमचा आमचा एक आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला रस्त्यावर उतरायची गरज पडणार नाही पण लागेल त्यावेळेला आपण सरकार दरबारे जाऊन साहेबांकडनं आपण ही कामं करून घेऊ आणि ते मला त्याची खात्री आहे.
विकासाची गुरुकिल्ली भाजपकडे असल्याने पनवेलकरांना चांगल्या सेवा सुविधा देण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे असे आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी सांगितले. भारतीय जनता पार्टी विकासाचा अजेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि म्हणजे या विकासाचा अजेंडा घेऊन या ठिकाणी पुढे जात असताना निश्चितपणे केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जो काही आधार लागणार आहे. पहिली महापालिका झालेली आहे, महापालिका जेव्हा पहिल्यांदा निर्माण होते तर त्याच्या पाठीशी केंद्रानं राज्यानं समर्थपणानं उभं राहण्याची आवश्यकता असते आणि मला खात्री आहे की जिथं नरेंद्र मोदींचं नेतृत्व आहे, जिथं देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व आहे की ज्यांना खऱ्या अर्थानं लोकांच्या गरजा म्हणजे काय ते ओळखता येतं. अनेक वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणानं लोकांच्या समस्या पोटतिडकीनं मांडल्यानंतर त्या समस्या कशा सोडवायचा याचा रस्ता सुद्धा त्यांना माहिती आहे. नुसता या ठिकाणी टाळे बनवत नाही बसले, त्या टाळ्यांच्या चाव्या सुद्धा भारतीय जनता पार्टीने शोधल्या आणि म्हणून हा विकासाची जी गुरुकिल्ली आहे ही भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला या शहराचं नेतृत्व करण्याचा अधिकार आहे हे आपण तुम्ही आम्ही ठामपणाने लोकांकडे जाऊन शोधतो सांगू शकतो. आपण भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण शेडभगत यांनी आजवरच्या राजकीय वाटचालीत एवढा मोठा पक्षप्रवेश पाहिला नसल्याचे सांगितले. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाआधी कळंबोली शहरातून भव्य प्रमाणात बाईक रॅली काढण्यात आली. ढोल ताशांचा गजर आणि घोषणांच्या आतिषबाजीत हा पक्षप्रवेश सोहळा झाला. कळंबोलीतील माथाडी कामगारांच्या टोळ्या, महिला बचत गट, वाहतूक कर्मचारी, बेस्ट कामगार यांनीही यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. मनसे आणि शिवसेनेतील प्रमुख कार्यकर्त्यांनीही यावेळी भाजपचे कमळ हाती घेतले. गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेससोबत एकनिष्ठेनं कार्यरत असलेले रामदास शेवाळे यांच्या प्रवेशाने भाजपची ताकद वाढली आहे. आगामी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीआधीच या पक्षप्रवेशाने विरोधकांना मोठा धक्का बसलाय.